नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण बघणार आहे फणसाच्या भाजीची रेसिपी। तर रेसिपीला आपण सुरुवात करूया। फणसची भाजी करण्यासाठी मी इथं फणस घेतलेला आहे। फणस निवडत असताना असं घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये बिया पण आहे। असं फणस घेतल्याने काय होतं, भाजी पण एकदम चविष्ट बनते। आणि जर समजा तुम्ही कोवळं फणस घेतलं तर ते आहे ना, भाजी केल्यानंतर कडसड लागतं। त्यामुळं फणस निवडताना अशाच पद्धतीचं फणस आपल्याला घ्यायचं आहे। तर फणसचा जो हा वरचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा असतो। तर आता हे आपल्याला चिरण्यासाठी हाताला पहिलं तेल लावून घ्यायचं आणि चाकू किंवा तुम्ही विडीने जर कापणार असाल तर त्याला देखील तेल लावायचं आणि मग कट करायचं, म्हणजे याच्यातलं चिकट जो द्रव आहे तो आपल्या हाताला चिकटणार नाही। तर आता आपण पहिला हाताला तेल लावून घेऊया। मी इथं दोन्ही हाताला पण इथं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता विडीला पण तेल लावून घेणार आहे आणि हे फणस कट करणार आहे। मध्यम आकाराचे तुकडे आपण कापून घेणार आहे। फोडी कापून झालेल्या आहेत। मध्यम आकाराच्या फोडी मी इथं कापून घेतलेल्या आहेत आणि बिया सकटच घेतलेल्या आहेत, कारण ह्या बिया छान लागतात भाजीमध्ये। याची वेगळी पण तुम्ही रेसिपी करू शकता, ह्या बियांची सेपरेट, नुसतं तेलामध्ये फ्राय करून पण खाऊ शकता। ह्या बिया अशा पण छान लागतात किंवा भाजीमध्ये पण तुम्ही याचा वापर करू शकता। तर इथं फोडी कापून झालेल्या आहे। स्वच्छ पाण्यामध्ये या धुवून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर थोड्या कोरड्या करून लगेचच तळायला घेणार आहे मी। फोडी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कोरड्या करून घेतलेल्या आहेत। तर या आता आपल्याला तळून घ्यायच्या आहेत। तळण्यासाठी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल टाकलेलं आहे। मीडियम फ्लेमवर या फोडी आपण तळून घेणार आहे। तेल गरम झालेलं आहे। एका वेळेस जितक्या फोडी तळता येईल तेवढ्या आपण इथं तळून घेणार आहे। थोडासा याचा कलर चेंज होतपर्यंत आपल्याला या फोडी तळून घ्यायच्या आहे। नंतर आपण परत याला ग्रेव्हीमध्ये शिजवणारच आहे। अजून कलर बदलायला इथं सुरुवात झालेली आहे। तुम्ही पाहू शकाल फोडींचा कलर कसा बदलायला सुरुवात झालेली आहे। इतक्याच आपल्याला या फोडी अशा तळून घ्यायच्या आहे। तर आता ह्या एका प्लेटमध्ये काढून घेते। फणसच्या सर्व फोडी इथं तळून झालेल्या आहे। तर आता आपल्याला रस्स्यासाठी मसाला बनवायचा आहे। मसाला बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहे 2 कांदे असे कापून घेतलेले आहे, पातळ आणि लांब। त्यानंतर घेतलेला आहे खोबरं, टोमॅटो घेतलेला आहे एक छोटा चिरून, लसूण आल्याची पेस्ट आणि इथं घेतलेले आहे थोडे भाजलेले धने। तर सगळ्यात आधी आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे। कढईमध्ये तेल टाकलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे, तर यामध्ये कांदा आपण भाजून घेऊया गोल्डन रंग येतपर्यंत। कांद्याचा कलर इथं बदललेला आहे, सोनेरी रंग येतपर्यंत असा भाजून घेतलेला आहे कांदा। तर आता हा झालेला आहे, तर काढून घेऊया। आता खोबरं भाजून घ्यायचं आहे। हे खोबरं आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे। खोबरं इथं भाजून घेतलेलं आहे, हलका असा त्याचा कलर बदलतपर्यंत।
एवढंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे। आता हे काढून घेऊया। आपल्याला मसाला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे। सगळ्यात आधी धने मिक्सरला बारीक करून घेणार आहे। धने पावडर इथं झालेली आहे बारीक करून। तर आता आपण कांदा खोबऱ्याचं इथं वाटण बनवून घेणार आहे पाणी न घालता। जर गरज पडलीच तर एक छोटा चम्मच असं पाणी घालून तुम्ही बारीक करू शकता। कांदा खोबरा इथं बारीक झालेला आहे। तर आता भाजीची फोडणी बघूया। फोडणीसाठी गॅसवर इथे एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये 3 मोठे चमचे तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी। तेल गरम झालेलं आहे। तर यामध्ये सगळ्यात आधी मी हिरवी मिरची आणि लाल मिरची टाकून घेणार आहे। त्याचबरोबर इथं तेजपत्ता घेतलेला आहे, तो पण इथं टाकून घ्यायचा आहे तेलामध्ये। गॅसची फ्लेम इथं मीडियम करून घ्यायची आहे। मिरच्या चांगल्या झालेल्या आहे। तर आपण जे वाटण बनवलेलं होतं भाजीचं, आता ते यामध्ये आपण टाकून घेणार आहे कांदा खोबऱ्याचं वाटण। तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचा आहे हा मसाला। मसाले तेल सोडतपर्यंत हे चांगलं होऊ द्यायचं आहे तेलामध्ये। मसाले आपले होत आहे तोपर्यंत गॅसला एका बाजूवरती एका भांड्यामध्ये पाणी लावायचं आहे गरम होण्यासाठी। म्हणजे आपण भाजीमध्ये गरम पाणी टाकलं की भाजीला पटकन उकळी पण येते आणि भाजी पण चांगली शिजते आणि तर्री देखील छान येते। त्यासाठी गरम पाणी लावणार आहे एका बाजूला मी। मसाले चांगले तेलामध्ये होत आहे आणि कलर पण याचा बदलायला सुरुवात झालेली आहे। तर त्याचबरोबर आता आपण इथं लसूण आल्याची पेस्ट टाकून घेणार आहे। आता यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे। टोमॅटो चांगले याच्यात शिजतपर्यंत हा मसाला असाच होऊ द्यायचा आहे। तुम्ही पाहू शकता इथं मसाल्यामधून तेल असं बाहेर सुटलेलं दिसत आहे। तर हा मसाला आता चांगला झालेला आहे। यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची आहे। त्यानंतर धने पावडर जी आपण बारीक केलेली होती, दोन छोटे चम्मच लाल तिखट, एक छोटा चमचा गरम मसाला। हा गरम मसाला मी रेडीमेडच घेतलेला आहे। सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। 1 ते 2 मिनिटं चांगले परतून घ्यायचे आहेत मसाले। आता यामध्ये फणसच्या फोडी सर्व टाकून घ्यायच्या आहेत। आणि हे व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे। आता यामध्ये गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गॅस इथं मोठा करायचा आहे।
पाणी थोडं थोडं करून टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला रस्सा किती पाहिजे तेवढं. जास्त पण पातळ नाही करायचं आणि जास्त पण घट्ट नाही. साधारण अशा पद्धतीचा रस्सा मी इथं केलेला आहे एवढा, म्हणजे जास्त पण असा पातळ नाही केलाय, घट्टच आहे थोडा. आणि या फोडी आता चांगल्या यामध्ये उकळू द्यायच्या आहे, म्हणजे रस्स्याचा जो अर्क आहे तो या फोडींमध्ये पण उतरेल. मीडियम फ्लेमवर साधारण 5 ते 7 मिनिटं या उकळू द्यायच्या आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झालेलं आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर टाकून द्यायची आहे वरून आणि 5 ते 7 मिनिटं चांगली उकळू द्यायची आहे भाजी. 7 ते 8 मिनिटं झालेले आहे, तर भाजी एकदा आपण चेक करून घेऊया. भाजीला मस्त असा रंग आलेला आहे आणि छान अशी तर्री पण दिसत आहे. तर आता आपण फोडी यातल्या शिजल्या आहेत का ते चेक करून घेऊया एकदा. मस्त दिसत आहे फोडी, अगदी छान मऊ झालेल्या आहे. तर आता ही भाजी झालेली आहे. गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त अशी गरमागरम आता सर्व करायला घेऊया. तयार आहे मस्त अशी तर्रीदार फणसाची भाजी. तर ही भाजी तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. तर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच झणझणीत रेसिपी बरोबर. धन्यवाद.